नाटककार गव्हाणकर, मालवणी बोली व साहित्य संशोधन संघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर ललित, या संस्थेचे कार्याध्यक्ष सतीश ललित, सिंधुदुर्ग प्रतिष्ठानच्या आयोजक संस्थेचे अध्यक्ष प्रकाश सरवाणकर आणि माझ्या बंधू भगिनींना. आताच गव्हाणकर साहेबांना तुमच्याला हसवल्याने सगळ्यांचं मूळ एकदम हसण्याचं असा, पण आता मी मूळ मुद्द्याकडे वळते. ज्यासाठी या मालवणी संमेलन घेतलेला असा, याचा उद्देश काय असा त्या सांगण्यासाठी मी आता असं उभं आहे. आज या संमेलनाचं अध्यक्ष म्हणून मी हे उभे असं आहे, तो माझ्या मायबोलीमुळं. एक बोली एखाद्या लेखकाला कसं गौरव प्राप्त करून देता त्याचं हे एक उदाहरण. आपली मायबोली प्रत्येकालाच गोड वाटतात. जन्मापासूनच ते आपल्या कानावर पडत असतात. बाळकिनीची खोली ह्यो आपलं मायबोली शिकवण्याचं पहिलं वर्ग असता. आपली आई आपण पहिल्यांदा हातात घेणारे सुईन, आजी, आत्या, मावशी कोण असतील त्यो बाबू निजलो हा, बाबू जागो हा, बाबू रडता हा, बाबू हसता हा असा बोलान आमच्यावर मायबोलीचे संस्कार करीत असतात. संस्कारक्षम वयात अवगत झालेली बोली आपण कधीच विसरत नाही. आम्ही शहरात किती वर्ष राहिलो तरी शुद्ध मराठीत बोलत असलो तरी ज्यांचा नानपण आपल्या गावात गेलेला हा, त्यांच्या बोलण्यात कधीवा तरी बोली भाषेतले एकत्र शब्द येतोच. निदान माझा तरी तसा अनुभव असा. मुंबईत इल्यावर पण मी माझी बोलीभाषा विसरले नाही म्हणून माझ्या लिहिण्यात मी तिचा भरपूर वापर करू शकले. तिची कास मी सोडूक नाही म्हणून तिनं माझा हात धरून मला ह्यापर्यंत आणून सोडल्या. वाचन आणि लेखन याची आवड मला शाळेत असल्यापासूनच होती. शाळेत असताना मी अभ्यास बाहेरची पुस्तकं म्हणजे गोष्टीची पुस्तकं मी वाची. त्याच्यातून माझा शब्दसंग्रह वाढा, त्याचा उपयोग मी माझ्या निबंधात करी. आमच्या हायस्कूलचे हेडमास्टर माननीय श्री अप्पासाहेब पाटील सर आमका मराठी पण शिकाईत. ते माझे निबंध वर्गात वाचून दाखवीत. तू लेखक होशील असा भाकीत पण त्यांनी केलेला होता. पुढच्या काळात जयवंत दळवी आणि मधु मंगेश कर्णिक यांच्या साहित्यातली मालवणीतली वाक्या माझ्या वाचनात दिली काय माझ्या बोलीतले ते सापी शब्द वाचून मला वेगळाच काहीतरी वाटायचा. आपण असा लिहू खया अशी इच्छा व्हायची. मॅट्रिकची परीक्षा देऊन मी मुंबई गेल्यावर पण माझ्या नजरेसमोर जे मी जमल्यापासून वाढलंय वावरलंय तो परिसर दिसा. थैली माणसं आठवत, घडलेल्या बरे वाईट घटना समोर दिसत, बोलणं कानावर पडता असे भास होय. त्या सुमाराक मी लय वाचले. एक एक लेखक घेऊन तो कसं लिहतात, कसं विषय मांडतात याचा अभ्यास केले. कोकणातच असल्यामुळं जयवंत दळवी आणि मधु मंगेश कर्णिक यांचा लिहून मला आवडाक लागला. त्यांच्यासारख्या लिहू खया असा वाटाक लागला. दळवींची मिश्किल शैली मला आवडायची. त्यांनी टिपलेल्या बारीक सारीक गोष्टी आणि भगल यांचं अनुकरण करूसारखं वाटायचा. आपण काय लिहायचा याचा विचार करताना मला मी ज्या समाजात नानाचं मोठं झालंय त्या आपल्या मुलकातल्या शेतकरी समाजाचा दगना समोर दिसाक लागला. त्यांचे रोजचे व्यवहार आठवाक लागले. तेथून कथानका उलगडाक लागली. ती माणसा, त्यांचे स्वभाव, त्यांचं वागणं बोलणं स्पष्ट जाणवाक लागला. निसर्गातली वैशिष्ट्य नयन समोर इली. माणसांसारख्या पशुपक्षी, झाडापेडा, वाळा, खडका या सगळ्यांका सुद्धा व्यक्तिमत्व असता याची जाणीव झाली. या सगळ्यांका कथेत कसा व्हायचा याचा विचार मी करूक लागले. आजूबाजूच्या चराचर सृष्टीचो दृश्य परिणाम आपल्या जगण्यावर होत असता. त्याच्यातल्या एकाचा अस्तित्व जरी वजा केला तरी त्या माळेतलं मणीगळण पडल्यासारखं होईल. त्याची रिकामी जागा आपल्याला जाणवत राहावं. माका लिहिसारख्या वाटाक लागला असला तरी कथानका सुचत असली तरी सुरुवात कशी करूची काय कळत नाही होता. म्हणून मी मागा सुचणारी कथानका, आठवणारी घटना ऑफिसच्या जेवणाच्या सुट्टीत माझ्या जोडीवाल्यांना सांगे. त्यांच्याची आवड तिथून मागा काय लिहायचा, कसा लिहायचा याचा मार्ग गावलो. असलो घटना आणि आठवणी मी कथानकात ओवले आणि तेथून माझी पहिली कादंबरी शाली जन्मा केली. ही कादंबरी घेऊन मी प्रकाशकाकडे गेले. तेव्हा त्यांना मला काय विचारलं, आतापर्यंत तुम्ही काय काय लिहिलास? मी त्यांना सांगले काही नाही, या माझा पहिलाच लिखाण असा. तेव्हा ते म्हणाले आधी तुम्ही मासिकात वगैरे लिहून सुरुवात करा, तुमचं नाव 4 लोकांसमोर जाऊन देत, मग आपण तुमची कादंबरी प्रकाशित छापूया. मग मी कथा लिहून सुरुवात केली. साधारणपण बघू गेला तर आधी कथा आणि मग कादंबरी असो लेखकाचा प्रवास असता. पण माझा प्रवास उलटो झालो. त्याच्या कारणानं काय झाला की मी 1980 सालात लिहिलेली कादंबरी तब्बल 4 वर्षांनी म्हणजे 1984 सालात 4 वर्षाच्या काळात मी थोडेफार कथा आणि 3 कादंबरी लिहिले. प्रकाशकांनी ते एकापाठोपाठ एक प्रकाशित केल्याने तो वाचून जयवंत दळवी, मधु मंगेश कर्णिक यांनी पत्र पाठवून कौतुक केल्याने
दळवीनी तर शाली आणि सुमा या 2 कादंबऱ्यांवर सकाळ पेपरात परीक्षा लिहिल्याने मालवणी पार्श्वभूमीवर लिहिलेलं माझ्या कथा कादंबरी यांचं कौतुक झाल्यावर मी मालवणीकच प्राधान्य देण्याचं ठरवले. कथा कादंबरी लिहिताना निवेदन म्हणजे काय सांगायचं असा तर मराठीत आणि संवाद मालवणीत अशी पद्धत मी स्वीकारले. त्याच्या कारणाने माझं साहित्य महाराष्ट्रभर वाचला गेला. आम्हाला मालवणी कळत नसले तरी निवेदनाच्या संदर्भावरून त्याचा अर्थ कळतो असा सांगणारी पत्रमागा येईल. मालवणी कथा कादंबरी लोकांना आवडाक लागलो. त्या कारणान मेनका, जत्रा, आवाज, मार्मिक अशा मासिका साप्ताहिकातून मालवणी कथानकाच मालवणी येऊ लागली. मेनका मासिकांतर माझ्या 3 कादंबरी आपल्या दिवाळी अंकातून प्रसिद्ध केल्या. म्हाका असं वाटतं की आपली बोली इतरांपर्यंत पोहोचवची असा तर ती मी वापरली तीच पद्धत वापरूची लागत. लहानसान लिखाण मालवणीतून केला तर हरकत नाही, पण दीर्घ कथा कादंबरी जर पूर्ण मानून लिहिली तर तिका मोठं वाचक वर्ग मिळणं कठीण जाईल. मोठा लिखाण वाचताना मालवणी माणसं पण कंटाळतात असं मला अनुभव आहे. संपूर्ण मालवणीत कथा कादंबरी लिहिली तर त्या मालवणी साहित्याच्या इतिहासात तिची नोंद होईल, पण होय तसं वाचक वर्ग मिळणं मात्र कठीण जाईल. मी जे लेखन केलंय त्यातून मी कणकवली तालुक्यात बोलतो 3 बोली भाषा वापरले, पण मालवणी बोलीत जा वैविध्य असा तर आपण वाचकांसमोर येऊ भया. प्रत्येक 12 कोसावर भाषा बदलता म्हणतं त्याचं पुरावं तालुक्यात बोलीत भाषेत दिसणाऱ्या वेगळेपणातून गावता. फेसबुकच्या माध्यमातून हल्ली बरीच तरुण मंडळी मालवणीत लिहू लागली आहेत. त्यातून सगळ्या तालुक्यातील मालवणी बोली समोर येऊ लागली आहे. नये शब्द कळायला लागले आहेत. मालवणी बोली समृद्ध होण्याच्या दृष्टीने ही चांगली गोष्ट असा. फेसबुक या माध्यमाचं जीव ना नसलो तरी त्या माध्यमातून व्यक्त होची मालवणी लिहिणारे लेखक लेखिका कवयित्री यांना मिळणारी संधी मोठी असा. तेथूनच त्यांना प्रोत्साहन मिळत आणि ते मोठा लिखाण करूक लागतील. ताण येत कालकातून प्रसिद्ध होईल, त्यांची पुस्तकं पण निघतील, प्रकाशित होतील, त्याच्यात शंका नाही. हल्ली जे लोक फेसबुक लिहितात त्या वाचल्यावर असं दिसतं की बहुतेक जण आपल्या जुन्या आठवणी लिहितात. लिहू हरकत नाही, तर साहजिकच असा. आम्ही सुद्धा अशा आठवणी लिहूनच लेखनाची सुरुवात केली, पण हेतुरली बरीच मंडळी त्याचे पुढे जाऊन काय लिहिताना दिसत नाही. बरं त्या लिहितात तर आपण रडकत असतात. या नवयुवकांनी नये विषय शोधूक लिहू हव्या. लिहूचा असाल तर आपल्या आजूबाजू जा काय घडता त्या टिपूक हव्या, तरच साहित्यिक म्हणून विकास होतो. गेली 2 वर्षा ब्रॉन्डो ही ई बुक प्रकाशित करणारी कंपनी मालवणी कथा स्पर्धा आयोजित करता. ते स्पर्धेत चांगलं प्रतिसाद गावता. झालेल्या 2 स्पर्धांसाठी मी परीक्षक म्हणून काम केले. त्याच्यातून काय नवोदित चांगलं लिहितो असा लक्षात दिला. त्यांना सामाजिक भान असल्याचा, समाजात होत असलेले बदल टिपण्याची क्षमता असल्याचा लक्षात दिला. काय जण मात्र त्याच जुन्या विषयात म्हणजे झील मुंबई जाता आणि आवशी वपशी घरादारा विसरता याच विषयात रमताना दिसले. हे विषय आता लय जुनं झाला. गेल्या 50-60 वर्षात लय जणांनी या विषयावर कविता गोष्टी लिहून मांडलेल्या असत. संपामुळे गिरणी कामगारांची त्यांच्या पोराटोरांची जी परवड झाली त्याच्यावर एखाद दुसरा नाटक सोडला तर काय कोणी लिहूक नाही अशी खंत डॉक्टर बाळकृष्ण लळीसरांनी माझ्याकडे लय खेपू बोलावून दाखवलेली. कदाचित मी या विषयावर लिहूचा अशी त्यांची अपेक्षा असत. त्यावेळेला या विषयावर मी पाठबळ नावाची कथा सकाळच्या रविवार पुरवण्यात लिहिलेली आहे. पण गिरणी कामगारांच्या ती परिस्थितीवर मोठा असा लिखाण मी करूक नाही, कारण असो एखादं कामगार किंवा कुटुंब माझ्या जवळपास नाही होता. त्या कारणात माका त्यांच्या कथा व्यथा कळल्या नाही. ऐकू माहिती असणं वेगळा आणि आपण ती जवळ अनुभवली असणं वेगळा. पण डॉक्टर लळीसर म्हणतात खरा, कोकणातले लय जण गिरणी कामगार होते. इतक्या वर्षानंतर का होईना ज्यांनी गिरणी कामगारांची परवड बघल्याने त्यांनी त्याच्यावर लिहू भया. म्हातारी शितारे झालेले गिरणी कामगार अजूनही तुमच्या आमच्यात असतील. तरुण लेखकांनी त्यांना भेटा आणि त्यांची मुलाखती घेऊन त्यांच्यावर लिहू हरकत नाही. जे कोण मेहनत घेऊन लिहतील त्यांना मार्गदर्शन करूची आमची तयारी असा. हल्ली जे तरुण लिहितात त्यांचं लेखन वाचताना माझ्या असा लक्षात दिला की हेतूरल्या बहुतेक जणांना वाचन लय कमी असा. निवेदन कसा असाचा, परिषद कसं खय संपवचो, संवाद कसे लिहू पाहिजे त्यांची त्यांना माहितीच नाही. ते 2 माणसांचा संवाद सुद्धा एका परिषदेतच लिहतात. कोणाचा संवाद खय सुरू होता आणि खय संपता काहीच कळत नाही. लिहिण्याच्या शैलीची आस्कृतीबंधाची जाणीव त्यांना नसता. ह्या गोष्टी शिकवून येत नाही, निरीक्षणातून येतात. त्याच्यासाठी भरपूर वाचू गया, जाणीवपूर्वक वाचू गया. काय जण मालवणी लिहितात त्याला मालवणी किती म्हणायचा असो प्रश्न पडतात. तेथुरले बरेच शब्द मराठीतले असतात. उदाहरणार्थ झाडाखाली खरं म्हणजे तर मालवणीत लिहूचा असा तर झाडापुढे असा लिहू गया. एखादा तो मालवणी शब्द आठवत नसा, सुचत नसा, माहीत नसा तर कोणाक तरी विचारू गया. त्याच्यामुळे आपलं मालवणी शब्दसंग्रह सुद्धा वाढत आणि मालवणी शुद्ध स्वरूपात लोकांसमोर येईल. प्राध्यापक डॉक्टर गणेश देवी यांनी भारतातल्या बोलीभाषांवर संशोधन करून भारतीय भाषांचे लोकसर्वेक्षण ह्यो ग्रंथ लिहिल्याने
तिथून त्यांनी काय काय बोलीभाषा मृत झाल्याचा निष्कर्ष काढल्याने ते बोलीभाषा आजची घडी बोलली जात नाही, त्या बोलीभाषात काय लिहिलेला गेलेला पण नाही. आपले मालवणीचा तसा नाही, ती अजून बोलली जाता, तिच्यात साहित्य निर्मिती होता. साहजिकच मालवणी ही तुम्ही आम्ही असापर्यंतच नाही तर त्याच्यानंतर सुद्धा अस्तित्वात राहा याच्यात काही शंका नाही. आज 21व्या शतकात सुद्धा आपल्या सिनेमात, नाटकात, मालिकेत मालवणी बोलणारा एक तरी प्रांत असता. कर्मूर क्षेत्रातील लोकांना वाटतं की आपण असा एक तरी पात्र आपल्या कथानकात असायचा. आज पण मालवणी नाटकांची निर्मिती होता, मालिका लिहिली जातं, त्यामुळं मालवणीची काळजी करूचं कारण नाही. असा असला तरी मालवणीचं जतन आणि संवर्धन होऊसाठी प्रयत्न करणं पण गरजेचं असा. तसे प्रयत्न खरं म्हणशात तर सुरूसुद्धा झालेले असत. मालवणी बोलीचं संशोधन आणि संवर्धन याच्यासाठी प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण लळित सर आणि त्यांचे बंधू श्री सतीश लळित सर हे मालवणी बोली आणि साहित्य संशोधन केंद्र सिंधुदुर्ग या संस्थेतर्फे कार्य करतात. मी पण माझ्याकडून झालं तिथे काम केलेलं, आणखी पण काही जण आपापले करीत असतीलच. या सगळ्यांनी एकटं येऊन आपल्याकडच्या माहितीची देवाणघेवाण करणं आवश्यक असा. कोणा एकट्याच्या आवागातलं या काम नाही. डॉक्टर लळित सर यांनी मालवणी बोली पहिल्या आपल्या PhD लिहिलेल्या प्रबंधात महत्त्वाची आणि सखोल माहिती जमवलेली असा. तो एक महत्त्वाचा आणि ज्याच्या आधारानं आणखी संशोधन करू येत असो दस्तावेज असा. मालवणी साहित्य आणि संशोधन ह्याच्यासाठी केल्या गेलेल्या कामाचा संकलन आणि सुसूत्रीकरण आपण सगळ्यांनी मिळून करू घ्या. ह्या कामात अशा संमेलनातून गती मिळत असं मला वाटतं. माननीय डॉक्टर बाळकृष्ण लळित सर, माननीय सतीश लळित सर यांनी 6व्या मालवणी बोली संमेलनाचा अध्यक्ष म्हणून माझी निवड करून माझा सन्मान केलो. सिंधुदुर्ग प्रतिष्ठान या प्रतिष्ठानाने या संमेलन आयोजित केला. यासाठी डॉक्टर सूर्यकांत राहुल सर यांनी मोलाची मदत केली. या सगळ्यांचे मी अगदी मनापासून आभार मानते. तुम्ही वाचकांनी पण माझ्यावर भरभरून प्रेम केलात, माका मोठं केलात. तुमचे आभार मी मानूच नाही, कारण तुमच्या ऋणातच राहणं माका आवडत. आजचा दिवस ह्यो माझ्यासाठी सोनियाचो दिनो असा, तो मी कधी विसरते नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मालवणी. धन्यवाद.